नमस्कार. रेखा स्कूकहाऊसमध्ये आपले स्वागत आहे. वांग्याचं भरीत अगदी चटपटीत कोणालाही आवडतं आणि आपल्या महाराष्ट्रात तर वांग्याचं भरीत आणि भाकरी आहा. आणि त्यात असेल खानदेशी भरत. खानदेशी भरीत तिथे पार्ट्या पण खानदेशात जळगावात अगदी भरताच्या पार्ट्या चाललेल्या असतात. तर या खानदेशी भरीतसाठी आपल्याला लागणार आहेत वांगी. तर जळगावाकडे हिरवी पांढरट वांगी मिळतात, पण इथे मी अशी आपली नेहमीचीच मोठी वांगी भरताची घेतलेली आहेत. आणि हे भरताची खासियत अशी की ही कांदा न टाकता कांद्याची पात म्हणजे स्प्रिंग ओनियन टाकून हे भरीत आपण करतो. तशी ही वांगी मी धुवून पुसून घेतलेली आहेत आणि कांद्याची पात बारीक करून घेतलेली आहेत. तशी ही मस्त खानदेशी भरीत, प्रसिद्ध भरीत आपण करण्यासाठी घेतलेली ही जी वांगी आहेत याचे मी मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. कारण की डायरेक्ट गॅसवर भाजायला किंवा चुलीत भाजायला मला नकोसं वाटतं, म्हणून मी काय केलं, हे तुकडे आपण कढईत रोस्ट करून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये हे सगळे तुकडे छानपैकी आपल्याला मऊ करून घ्यायचेत. काय होतं, तुकडे केल्याने एक मनात धाकधूक पण राहत नाही की आतमध्ये कीड आहे का काय, म्हणून मी आपले असे हे तुकडे करून घेते. तर सगळ्यात तुकड्यांना तेल लागेल अशा बेताने हे तुकडे ठेवायचे आणि याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं साधारणतः हे मस्तपैकी शिजतात. तर इथे पण बघा मी तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये तेल टाकून झालं की सगळीकडे तेल लागावं म्हणून हे सगळीकडे आपण असं परतून घ्यायचं. मस्तपैकी भरीत करण्यासाठी वेळ पण खरं तर जास्त लागत नाही. अगदी ऐनवेळेस आपण जरी भाजून ठेवलेले असतील तर तुम्ही पटकन हे भरीत करू शकता. झाकण ठेवून 5 मिनटं आपण याला काय करूया, असं सगळीकडे हलवून घ्यायचं म्हणजे तेल जेणेकरून सगळ्या वांग्यांना लागेल. आणि झाकण ठेवून 5 मिनटं आपण याला शिजू देऊया. आणि 5 मिनटं झाले, बघूया आपण हे वांगे शिजलेत का ते. तुम्ही बघू शकता, बघा याची साल अशी सुरकतली झाली आहे, म्हणजे हे सगळे वांगी छान झालेली आहेत. आता ही वांगी आपण थंड व्हायला ठेवूया आणि जेणेकरून ही साल चटकन निघेल. त्याच कढईत मी थोडंसं तेल पुन्हा टाकते आणि जिऱ्या मोहरीची फोडणी करायची आहे. तर हे भरीत अशीच एक करायला सोपं असल्यामुळे पटकनी होतं आणि चवीला तर भन्नाट लागतं. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये आपली मस्त जिरे मोहरीची फोडणी झालेली आहे आणि याच्यात आपण फोडणी झाली की थोडीशी हळद टाकूया. हळदी ही हवीच आपल्याला, एक तर जंतुनाशक म्हणून आहे, त्या प्रत्येक भाजीत आपण हळद टाकतोच. आणि यात धुवून चिरून घेतलेली ही कांद्याची पात छान परतून घ्यायची आपल्याला. या कांद्याच्या पातीमुळे एक भरताला एक वेगळी छानशी चव येते. भरीत आपण नेहमीच करतो आणि भरीत आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या प्रकारे केले जाते की काही सोयच नाही बोलायची. खूप प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळीच, पण ही आहे जळगावकडची पद्धत. त्यामुळे ही कांद्याची पात तेलामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट पण टाकली आहे आणि आहे हिरव्या मिरच्याची पेस्ट. हिरव्या मिरच्याच्या पेस्टच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटाचा पण वापर करू शकता. मी तेलात फोडणीत टाकली नाही बघा हे आलं लसणाची पेस्ट, कारण की ती वास जरा जळून जाण्याची शक्यता असते, म्हणून मी नंतर टाकली. आणि यात टाकायचे शेंगदाणे. इथे आपण शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला नाही आहे, तर त्यामुळे हे टाकलेत आपण शेंगदाणे. हे छान परतेपर्यंत आता आपल्याला काय करायचे की आपण जी वांगी एक बाजूला ठेवलेली आहेत गार करण्यासाठी, तर ही कांद्याची पात शिजते आहे तोपर्यंत आपण या वांग्यांची साल काढून घेऊया. गरम असतील तर जरा बेतानेच लगेच निघून येते, फार कशी आपल्याला कष्ट करावे लागत नाहीत. फोर्कनी किंवा चमच्यानी किंवा उलटण्याने लगेच काढू शकतो आपण. जर हाताने पण काढू शकतो. हाताला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि पाण्याच्या हाताने ही साल आपण चटकनी काढू शकतो. सगळी साल काढून झालेली आहे. आता ही सगळी वांगी आपल्याला मॅश करून घ्यायची आहेत.
कोणी कोणी खास एक काही ठिकाणी तर हे वांग्याचं भरीतसाठी मॅश करण्याचं एक छान एक लाकडी डिव्हाइस मिळतं, तर त्याच्याने हे मॅश केलं जातं. तर हे मॅश करून आपण बाजूला ठेवूया आणि बघू आपली कांद्याची पात शिजली का. यस, आता हे मॅश केलेली वांगी आपण या कांद्याच्या पातीमध्ये टाकलं आणि चवीला मीठ टाकलं की आपलं भरीत तयार होणार. छान मिक्स करून घेऊ आपण हे. कांद्याच्या पातीमुळे कलर पण सुरेख येतो. आता चवीला लागणार आहे आपल्याला मीठ. आपापल्या चवीप्रमाणे जसं तुम्हाला लागेल तसं मीठ आपण ॲड करून घ्यायचे आणि मीठ ॲड करून झालं की सगळीकडून छान परतायचं आपल्याला आणि चवीला टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर इसेन्शियल नाही आहे. जर चव वाढवण्यासाठी जर आपल्याला टाकावीशी वाटली तर कोथिंबीर टाकायची. तर त्यामुळे मी इथं कोथिंबीर टाकली आहे आणि छान हे भरीत असं मस्त जळगावी भरीत तयार आहे. भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा. तर असं हे मस्त खमंग भरीत तुम्ही पण करून मला कमेंट द्यायला विसरू नका आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.